नमस्कार मित्रांनो, पूजाच रेसिपीजमध्ये तुमचं सर्वांचंच अगदी मनापासून स्वागत आहे। हॉटेलसारखी पालक पनीरची भाजी अगदी घरच्या घरी कशी बनवायची ते आज आपण बघणार आहोत। तर त्यासाठी लागणारे साहित्य बघून घेऊया। इथे मी एक जुडी पालक स्वच्छ धुवून घेतलेला आहे। आपण फक्त याची पानं वापरलेली आहेत, देठ अजिबात घेतलेली नाहीयेत। हे बघा, स्वच्छ धुवून घेतलेला आहे, एका चाळणीवर काढून घेतलेला आहे। 200 ग्रॅम पनीर घेतलेला आहे, 2 टेबलस्पून कोथिंबीर, एक 5 ते 7 पुदिन्याची पाने घेतलेली आहेत, 2 हिरवी मिरची, 2 टेबलस्पून दही फेटून घेतलेला आहे, 2 टेबलस्पून तूप घेतलेला आहे, एक अर्धा इंच आलं किसून घेतलेला आहे, 1 टेबलस्पून फ्रेश क्रीम ही सुद्धा थोडीशी फेटून घेतलेली आहे, 1 टेबलस्पून गव्हाचं पीठ, 1 टीस्पून लिंबाचा रस घेतलेला आहे, अर्धा टीस्पून हळद, 1 टेबलस्पून लाल तिखट, अर्धा टीस्पून जिरेची पूड घेतलेली आहे, अर्धा टीस्पून गरम मसाला, चवीपुरतं मीठ, 2 टेबलस्पून काजूची पेस्ट घेतलेली आहे। त्याचबरोबर इथे 2 तमालपत्र, 1 तुकडा दालचिनी, चिमूटभर हिंग, अर्धा टीस्पून जिरं घेतलेलं आहे। गॅसवरती कढईमध्ये मी 3 ते 4 ग्लास पाणी गरम करण्यासाठी ठेवून घेतलेलं आहे। आपण जी पालकची पानं स्वच्छ धुवून घेतलेली आहेत ती आपल्याला ह्या पाण्यामध्ये ॲड करायची आहेत। तर सर्व पानं मी ह्या पाण्यामध्ये काढून घेते। अगदी मिनिटभर आपल्याला ही ह्या पाण्यामध्ये मिक्स करून घ्यायचे आहेत। असं केल्याने काय होतं की पालकाचा जो हिरवा कलर असतो ना तो तसाच टिकून राहतो भाजीमध्ये। तर त्यासाठी आपल्याला ही स्टेप करायची आहे। मिनिटभर सर्व पानं मी पाण्यामध्ये मिक्स करून घेतलेले आहेत। आता आपल्याला ही काढून डायरेक्ट थंड पाण्यामध्ये ॲड करायचे आहेत। तर इथे मी एका बाउलमध्ये थंड पाणी घेतलेलं आहे, त्यामध्ये काढून घेऊया। सर्व पानं इथे मी थंड पाण्यामध्ये काढून घेतलेली आहेत। मिनिटभर असे मिक्स करून घेऊया। इथे मी एक मिक्सरचं भांडं घेतलेलं आहे। आपण जो पालक थंड पाण्यामध्ये टाकून घेतलेला आहे तो आपल्याला असा पिळून घ्यायचा आहे आणि मिक्सरच्या भांड्यामध्ये आपल्याला ॲड करायचा आहे। हे बघा, सर्व पाणी काढून घेतलेलं आहे, यामध्ये टाकून घेऊया। यामध्येच आपल्याला बारीक चिरून घेतलेली कोथिंबीर, पुदिनाची पानं आणि हिरवी मिरची हे सुद्धा काढून घ्यायचं आहे आणि यामध्ये आपल्याला थोडंसं पाणी ॲड करायचं आहे। थोडंसं पाणी टाकून घेते आणि याची बारीक पेस्ट तयार करून घेते। तर इथे आपली पालकची पेस्ट बनवून तयार झालेली आहे। बाजूला ठेवून घेऊया आणि याची पुढची कृती बघूया। गॅसवरती मी एक कढई गरम करण्यासाठी ठेवून घेतलेली आहे, त्यामध्ये तूप काढून घेऊया। यावरतीच आपण जिरं काढून घेऊया, तेजपत्ता आणि दालचिनी, आलं जे किसून घेतलेलं आहे ते पण यावरती काढून घेऊया। हिंग, लाल तिखट, हळद आणि जिरेपूड सर्व मिक्स करून घेऊया। यामध्येच मी चमचाभर पाणी टाकून घेते जेणेकरून आपले मसाले जळू नये। मिक्स करून घेऊया। काजूची पेस्ट यामध्ये काढून घेऊया आणि मिनिटभर मिक्स करून घेऊया। यामध्येच आपण फेटून घेतलेलं दही सुद्धा काढून घेऊया आणि हे सुद्धा यामध्ये एकजीव करून घेऊया। काजूची पेस्ट आणि दही यामध्ये व्यवस्थित एकजीव करून झालेला आहे। चवीपुरतं आपण जे मीठ घेतलेलं ते सुद्धा यामध्ये काढून घेऊया आणि हे सुद्धा यामध्ये मिक्स करून घेऊया आणि अगदी 1 ते 2 मिनिटभर ही ग्रेव्ही आपल्याला परतून घ्यायची आहे। यामध्येच आपण पालकची जी पेस्ट तयार करून घेतलेली ती काढून घेऊया। मिक्सरच्या भांड्यामध्ये मी 1 चमचाभर पाणी टाकून घेते आणि हे सुद्धा मिक्स करून यामध्ये काढून घेते।
व्यवस्थित आपल्याला ही पालकची प्युरी यामध्ये एकजीव करून घ्यायची आहे। पेस्ट ॲड करून झालेली आहे आणि व्यवस्थित एकजीव सुद्धा करून झालेली आहे। यामध्येच आपण 1 चमचाभर गव्हाचं पीठ टाकून घेतोय। गव्हाचं पीठ टाकायचं कारण असं की पालक जेव्हा आपण शिजवतो ना तेव्हा तो आपण पेस्ट केलेली असते ना तर ती सेपरेट व्हायला लागते, तर गव्हाच्या पिठाने त्याला एक छान बाइंडिंग येतं, त्यासाठी आपण इथे गव्हाचं पीठ वापरलेलं आहे। गव्हाच्या पिठाच्या ऐवजी तुम्ही 1 चमचाभर बेसन सुद्धा वापरू शकता। आपण जेव्हा कोरडे मसाले यामध्ये टाकले ते परतून घेतले तेव्हा तुपावरती तुम्ही बेसन टाकून ते सुद्धा परतून घेऊ शकता आणि त्यानंतर ही ग्रेव्ही यामध्ये ॲड करू शकता। आता ही ग्रेव्ही आपण 2 ते 3 मिनिटांसाठी शिजवून घेणार आहोत आणि ही ग्रेव्ही शिजतीये तोपर्यंत आपण पनीर छान फ्राय करून घेणार आहोत। गॅसवरती मी एक पॅन गरम करण्यासाठी ठेवून घेतलेला आहे आणि त्यामध्ये 2 ते 3 टेबलस्पून तेल सुद्धा गरम करण्यासाठी ठेवून घेतलेलं आहे। सगळे पनीरचे तुकडे आपल्याला यावरती ठेवून घ्यायचे आहेत। सर्व पनीरचे तुकडे मी पॅन मध्ये ठेवून घेतलेले आहेत। मीडियम गॅसवरती आपल्याला हे फक्त 1 ते 2 मिनिटांसाठी तेलामध्ये परतून घ्यायचे आहेत आणि मधून मधून असे उलटपालट करू शकता। पनीरचे तुकडे 1 ते 2 मिनिटांसाठी तेलामध्ये परतून घेतलेले आहेत। आता हे सगळे तुकडे काढून घेऊया। एक ते 2 मिनिट झालेले आहे। पनीरचे पीसेस जे आहेत ते यामध्ये काढून घेऊया आणि व्यवस्थित एकजीव करून घेऊया। यामध्येच आपण फ्रेश क्रीम सुद्धा टाकून घेऊया। फ्रेश क्रीम सुद्धा काढून घेऊया। गरम मसाला आणि लिंबाचा रस सर्व जिन्नस एकजीव करून घेऊया। तर इथे आपली पालक पनीरची भाजी बनवून तयार झालेली आहे। गॅस बंद करून घेऊया आणि फटाफट याची प्लेटिंग करून घेऊया। तर अशा प्रकारे इथे आपली पालक पनीरची भाजी बनवून तयार झालेली आहे। शाकाहारी लोकांची एक अतिशय आवडती भाजी म्हणजे पनीर। पनीरपासून बनणाऱ्या सर्व डिशपैकी पालक पनीर ही सर्वात लोकप्रिय रेसिपी आहे। शिवाय ही खूप पौष्टिक सुद्धा आहे। पालकामध्ये आयर्न आणि पनीरमध्ये प्रोटीनची भरपूर मात्रा असल्यामुळे ही डिश नक्कीच खूप यमी आणि हेल्दी लागते। तुम्हाला आजची आपली पालक पनीरची रेसिपी कशी वाटली ते आम्हाला कमेंट करून नक्की सांगा। व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, जास्तीत जास्त शेअर करा आणि आपल्या चॅनलवर जर का तुम्ही नवीन असाल तर आपल्या चॅनलला सबस्क्राइब करायला अजिबात विसरू नका। लवकरच भेटूया अशाच एका नवीन रेसिपीसह। तोपर्यंत बाय बाय, टेक केअर, ईट हेल्दी, लिव्ह हेल्दी।